हाँ हाँ ओके, अभी आ रहा है आवाज़। सॉरी गलती से हो गया। और ज्योति मैम कैसे हो? तो आज क्या आपका बनाने का क्या? तो अभी मैंने तेल डाला है। अभी कांदा घातलेला आहे मी आणि हा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपकी इधर मच्छी बनाते हैं ज्योति मैम? नहीं अभी मैंने किया, मैंने ऑन किया ज्योति. मच्छी कढी मालवणी स्पेशल तुम्हाला आवडते का? आवाज खूप कमी येतोय. अच्छा, जरा नेटवर्क इश्यू आहे. आता बघा आवाज येतोय का? तुम्हाला आज आमच्या कोकणातली स्पेशल मच्छी कढी करून दाखवते. वाटणाचं मी मगाशी सगळं सांगितलेलं आहे. मी काय काय घातलंय त्याच्यामध्ये. तर खोबरं वगैरे, बेडगी मिरची, त्रिफळा असं सगळं घालून मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. कमी आहे. त्यामुळं नेटवर्क इश्यू असल्यामुळे जरा आवाज कमी येतोय. सॉरी, पण जरा ॲडजस्ट करून घ्या. अच्छा, अभी आया ना वॉइस? आता मी हा कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये हे मच्छी कढीचं वाटण घालून घेते. तर ह्या पद्धतीत मी मच्छीची कढी करते. बनवण्याची पद्धती सगळ्यांच्या वेगवेगळी आहेत आणि माझी ही पद्धत आहे बनवण्याची. तर आता माझ्याकडे जास्त क्वांटिटीमध्ये मी करते, म्हणजे 10-15 माणसांसाठी करते. त्याच्यामुळे मी खोबऱ्याचा वापर जास्त केलेला आहे. तर तुम्ही कमी क्वांटिटीमध्ये करत असाल तर खोबऱ्याचा वापर जरा कमी करायचा आहे. तर आता मी हे सगळं वाटण याच्यात घालून घेते आणि ह्याला जे खोबरं मी वापरणार आहे ते भाजायचं वगैरे अजिबात नाही. कच्चं वाटण काढायचं आहे त्याचं. आता मी जर असं 2 मिनिटं परतून घेणार आहे आणि मग आपण याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे. आमच्याकडे कोकणात मच्छी वगैरे खूप खातात. तर नमस्कार, अजून काही तुम्हाला विचारायचं तर विचारू शकता. फोन के दूर रहिए, फोन के चूल्हे से दूर रहिए. मेरे लाइव बंद हो गया था, फोन ऐड हो गया था. अच्छा ओके ओके. हाय, कैसे आहात? प्रथमेश गावडे. तुम्ही कुठल्या गावाचे? आता हे बघा मी वाटण व्यवस्थित एकदा परतून घेतलेलं आहे बघा. तर आता आपण याच्यात ना पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला किती पातळ पाहिजे आणि किती ही आमटी घट्ट पाहिजे ना, त्या हिशोबात आपण पाणी घालायचं. तर मला ही जास्तही पातळ नको आणि जास्तही घट्ट नको, तर मी मीडियम ह्याच्यामध्ये करणार आहे. त्याच्यामुळे थोडंसं पाणी मी आता वापरणार आहे. आणि हा आहे मी मासा घेतलेला आहे. हा चणक मासा म्हणतात त्याला. हे गोवा स्टाईलला खूप भेटतात मासे आणि खूप टेस्टी असतात हे मासे. खायला खूप अप्रतिम लागतात. तर मला जरा छोटा भेटला होता म्हणून मी त्याचे तुकडे जरा छोटे छोटे, पण असे हे पातळ करतात स्लाईस आणि खूप छान लागतात. तर तुमच्या तिकडे भेटत असेल चणक मासा तर नक्की घ्या. आणि याची कढीसुद्धा सुंदर होते. पण तेवढा मला मोठा मासा भेटला नव्हता, छोट्या क्वांटिटीमध्ये भेटलेला, म्हणून मी याला फक्त फ्राय करणार आहे. आणि हे जे बांगडा वगैरे आहे याचं मी, हे डोक्याचे भाग आहे चणक मासाचं, त्याचे मी कढी करणार आहे. तर आता मी याच्यामध्ये पाणी घालून घेते. तर आता मी पाणी घालून घेतले. अजून थोडं मला लागणार आहे पाणी. तर मी आता हे थोडं अजून पाणी घेतलेलं आहे. तर तुम्हाला मच्छी कढीचं वाटण जर तुम्हाला माझ्या पद्धतीत शिकायचं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी नक्की तुमच्यासाठी मच्छीच्या कढीचा वाटणाचा व्हिडिओ घेऊन येईल नक्की. तर बघा ह्या पद्धतीत केलेलं. तर एवढीही अजून थोडंसं मला पाणी लागणार आहे. आता मी याच्यात थोडं घालून घेतले पाणी अजून. आता आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे.
तर जाडं मीठ असलं तर अजून मच्छीची कढीला टेस्ट खूप छान येतं. पण माझ्याकडे आता जाडं मीठ नाही आहे म्हणून मी बारीक मीठ घालते असं. तर जाडं मीठ भेटलं तर नक्की मच्छीच्या कढीमध्ये घाला, टेस्ट खूप छान येते. तर आता मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात घालायचं आहे आता आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहेत कोकम. हे बघा, तर मी कोकम घेतलेलं आहे. ह्याच्यामुळे आंबटपणा खूप छान येतो. आता मी कोकम घालून घेतले, 10-12 कोकम घातले. कारण हे जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे मी, म्हणून 10-12 कोकम घातले. तुम्ही म्हणाल एवढे कशाला घातले कोकम. चव बघायची आहे, मीठ वगैरे जर काही कमी असेल तर ॲड करायचे. आणि जर तिखट कमी असेल तर हिरवी मिरची घालायची उभी चिरून, मसाला वगैरे घालायचा नाही. तर मला योग्य वाटतंय. आणि मस्त असं तिखट पण छान आहे. आंबट आता जरा उकळी आल्यानंतर आंबटपणा कळेल. जर कमी असेल तर आपण त्याच्यात कोकम परत घालायचं आहे. आमच्याकडे याला सोलं म्हणतात. आता हे चांगलं उकळून द्यायचं आहे. उकळून झाल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये मच्छी सोडायची आहे. तर आता तुम्ही बोलू शकता जोपर्यंत उकळी येईपर्यंत. तोपर्यंत मी तुम्हाला भाजलेल्या माशांसाठी पण मसाला लावून दाखवते तरी. तोपर्यंत मॅरिनेट व्हायचं. तर आता आपण काय करायचं आहे, हे बघा. तर हे मी जुनं भांडंच वापरते कारण मच्छीला वास येतो म्हणून मी जुनेच भांडी मच्छीला वापरते. आता आपण याच्यातनं काय करायचं आहे, आलं लसूण हे मी खलबत्त्यावर ठेचून घेतलेलं होतं. मला आवडतं आलं लसूणची पेस्ट म्हणजे अशी मच्छीला घालायला. काही काही जण घालत नाही, पण मला टेस्ट आवडते म्हणून मी घालते. तर तुम्हाला घालायचं तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. आता आपण याच्यामध्ये ना मसाले घालतो. हा मालवणी मसाला मी घातलेला आहे. तर दोन तीन दोन नाही सॉरी 1-1.5 चमचा आपण मालवणी मसाला घालायचा आहे. तिखट आपल्याप्रमाणे किती आपण तिखट खातो त्या हिशोबाने. आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. ह्याच्यामध्ये आता मी आगळ घालणार आहे, म्हणजे कोकमाचाच रस असतो, त्याला आमच्याकडे आगळ बोललं जातं. तर हे बघा, ओमकारचं मी वापरते. खूप छान आहे आणि असं पातळ पण जास्त नाही, मस्त असं घट्टपणा आहे याला. आता मी हे अंदाजप्रमाणे घालते. तर मी हे 2-3 बूच घातलेले. तुम्ही पाहिजे तर 2-3 चमचे घालू शकता. आता आपण हे ना मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातलेलं नाही आहे, थोडं मीठ घालून घेते. नाही, मीठ मी घातलेलं आहे वाटतं. हां, मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं. थोड्या वेळ जर लावून ठेवलात ना तर मस्त असं मसाला लागलं जातं. आणि आधी मी मीठ लावूनच ठेवलं होतं थोडं, त्याच्यामुळे मीठ जपून वापरा. आता मी हे सगळं लावून घेतलं. याला मी मच्छीची कढी होईपर्यंत हे चांगलं मिक्स होऊन जाईल. थोडं चव बघायची आता. तर आता हे तिखट वगैरे बरोबर आहे, आंबट पण मस्त झालेलं आहे. आता याला फक्त आपल्याला वरतून रवा वगैरे लावायचा आणि फ्राय करायचं. तोपर्यंत आपली मच्छीची कढी बघूया. तर ही मच्छीच्या कढीला पण आता उकळी यायला तयार झालेली आहे बघा. मस्त अशी उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यात मच्छी सोडायची आहे. काही चुकत असेल तर मला नक्की सांगा. तुमच्या काही पद्धती वेगवेगळ्या कुणाकुणाच्या असतात, कुणाकुणाच्या बनवण्याची पद्धती वेगळ्या असतात. तर तुम्ही सांगू शकता. तर आता मी ह्याच्यामध्ये मच्छी आता उकळी आल्यावर घालून घ्यायचं आहे. थोडंसं आता उकळी आल्यानंतर आपल्याला चव पण कळते. मीठ वगैरे जर कमी असेल तर आपण त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. मला थोडंसं मीठ कमी वाटतंय, आता मी मीठ घालते. आंबट बरोबर आहे. ज्योति जी आप बोल नहीं रहे, बोलो तो, कुछ बोलना ही बंद हो गया. तर आता मी हे बघा मीठ घालून घेतलं, त्याला उकळी येऊन द्यायचं चांगलं. मच्छीच्या कढीचं वाटण कसं करायचं ह्याच्यावर यूट्यूबवर माझे भरपूर मच्छीच्या कढीचे रेसिपी आहेत, नक्की बघा तुम्ही.
बोला. ज्योति जी बोलिए. गायब हो गए आप. आता उकळी यायला तयार झाली आहे बघा. अशी उकळी येते. जरा चांगली उकळी आल्यानंतर आपल्याला मच्छी सोडायची याच्यामध्ये. तर आता ही उकळी यायला लागली. असंच तुम्ही टोमॅटोचं सार पण केलात ना तरी खूप छान लागतं. किंवा असं कोकमचं ह्याला फुटी कढी म्हणतात ना गं. अशी फुटी कढी पण म्हणतात ना. हां, फुटी कढी केली त्याला फुटी कढी पण म्हणतात. अशी जर आम्ही तुम्ही केलं म्हणजे मच्छी नाही घातली ना, नुसतं अशी जरी केलं त्याला फुटी कढी म्हणतात. आता आपण ह्याच्यामध्ये मच्छी घालून घ्यायची. मच्छीला आधीच मीठ आणि थोडंसं आगळ लावून ठेवलं होतं. धुवून घेतलेली आहे मच्छी मी आधीच. घ्यायचंय आणि याला 5 मिनिटं उकळी द्यायची आहे आणि मग गॅस बंद करायचा. हळू घालू. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची. तयार आहे. मालवणी मच्छी कढी रेडी आहे. जास्त ह्याला 10-15 मिनटं असं उकळायची गरज नाही. 5 मिनिटात उकळली की मच्छीची कढी रेडी आहे. म्हणून खोबऱ्याचं जे वाटण आपण घालतो ते व्यवस्थित आपल्याला त्याची उकळ आणायला पाहिजे. मस्त झाली आहे. आता आपण मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. तर मच्छीसाठी मी तवा घेतला. तर आता कढी झालेली आहे बघा. आता उतरून घेते मी. कोणीच काही बोलत नाहीये. कोणीतरी बोला तरी. गप्पा मारता मारता जेवण पण पटकन होऊन जातं. कोणीच गप्पा मारत नाहीये. काही प्रश्न असेल तर विचारू शकता तुम्ही. आता ही कढी रेडी आहे बघा. मस्त अशी कलर अप्रतिम आहे. तोंडाला पाणी सुटणारी कढी आहे. नक्की करून पहा. तुम्हाला नक्की आवडेल ही कढी. आता ही मी कढी गॅस बंद करते आणि उतरवून घेते. तोपर्यंत आता मी तवा ठेवणार आहे. इथे आमच्याकडे कोकणामध्ये पाऊस खूप आहे. तुमच्या तिकडे पाऊस आहे का? सगळीकडेच पाऊस भरपूर आहे आता. आता हा लोखंडी तवा मी ठेवलेला आहे याच्यात. जरा गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मच्छी पण मगाशी मसाला लावून घेतलेला आहे मच्छीला. ह्याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे. तर हे बघा रवा मसाला थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि हे आहे तांदळाचं पीठ. हे सगळं मिक्स करून घ्यायचं मच्छीला लावायलासाठी.
असं मिक्स करून घ्यायचं. आणि आपण हे मच्छी मगाशी लावून ठेवले, सनक मासा आहे, याला लावून घ्यायचं. तर तुम्ही तिखट जास्त खात असाल तर तुम्ही तिखट अजून घालू शकता. आता मी हे लावून घेते बघा. तवा गरम झालाय. मच्छी जेव्हा आपण तव्यावर जेव्हा सोडतो ना तेव्हा आपण रवा लावायचा आहे, त्याच्या आधी लावून ठेवायचं नाहीये. जेव्हा फ्राय करतो तेव्हाच लावायचं आहे, लक्षात ठेवा. ही मच्छी खायला खूप टेस्टी लागते. याची कढी सुद्धा सुंदर लागते. पण मला हा छोटा मासा भेटला होता त्याच्यामुळे मी सहजाजी फ्राय करते. आणि ज्याचा काट्याचा जो भाग होता ते मी आमटीत घातलेला आहे. आता हे मी एवढे लावून घेतलेले आहे. आता याला आपण तव्यावर घालून घ्यायचं आहे. तेल आधी घालून घेते. तेल घालायचं आहे. आता हे बघा, ह्याच्यात एक सुद्धा काटा नाही आहे. लहान मुलं पण आवडीने खातील आणि एकदम फ्रेश मासा आहे. मी परतताना तुम्हाला दाखवते. जरा सुद्धा कुस्करणार नाही. तर आता मी एका बाजूने हे परतून घेते. परतताना जरा सुद्धा कुस्करणार नाही, म्हणजे हा फ्रेश मासा आहे. मी सहजासहजी लाईव्ह येत नाही, पण आता वाटतं लाईव्ह यावं आणि जरा तुमच्याशी गप्पा माराव्या आणि अशा नवीन नवीन रेसिपी तुम्हाला दाखवत जाव्या. तर नक्की येत जाईल मी मध्ये मध्ये. आणि हे बघा, आता मच्छी अशी फ्राय बघा, असं मस्त असं बारीक गॅस करायचं आणि ह्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायची, चांगली कुरकुरीत भाजून घ्यायची. पाऊस खूप आहे कोकणामध्ये, तुम्हाला दाखवते तरी. हे बघा, हे बघा, पाऊस भरपूर आहे. मस्त अशी नारळाची झाडं वगैरे आहेत. त्याच्यामुळे जर असा आवाज येत नसेल कोणी बोलतच नाही, बोला ना जरा कोणीतरी, गप्पा मारा. मच्छी फ्राय होईपर्यंत तुम्ही बोलू शकता. आता बघा, ही एका बाजूनी मी परतून झालेली आहे. परत एकदा आपण ही परतून घ्यायची. गॅस बारीकच आहे. जरा अजून परतू द्या थोडीशी.
तुम्हाला आवाज येत नाही आहे का माझा? तर तसं मला सांगा. आणि प्लीज जरा काहीतरी बोला. म्हणजे मी आता ही परतून घेते बघा मी एका बाजूने. मस्त असे क्रिस्पी. हे बघा, हा मासा मी इकडे घेते. हा भाजलेला आहे, जरासा हा भाजला पाहिजे, थोडासा कच्चा आहे, त्याच्यामुळे हे आम्ही इकडे सरकवलं आहे. अजून काय तुम्हाला रेसिपी जर शिकायची असेल तर मला नक्की सांगा. मी तुम्हाला काय अजून बनवायचं असेल तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला बनवून दाखवेल लाईव्हमध्ये. आज मी वाटण वगैरे सगळं रेडी केलं होतं, फक्त मी तुम्हाला सांगितलं वाटणामध्ये मी काय काय घातलेलं आहे. आणि जर तुम्हाला मच्छी कढी शिकायची असेल तर मच्छी कढी मीच रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलवर भरपूर आहेत, तर तुम्ही नक्की बघू शकता. तर आता हे एका बाजूने परत एकदा परतून घेते. गोव्याला हे मासे खूप भेटतात, मोठे मोठे मासे असतात. इथे सहजासहजी कमीच भेटतो सावंतवाडीमध्ये. आणि आम्हाला जर कधी वाटलं खावं तर आम्ही गोव्याला जाऊन खातो, कारण जवळ आहे आमच्यापासून गोवा. तर आज मला भेटला म्हणून मी घेतला. आता हे मी काढून घेते. झालेलं एका बाजूनी भाजून कुरकुरीत झालेलं आहे. वाटलं तर थोडंसं एकदा गॅस फास्ट करायचा आहे. आता झालेलं आहे त्यामुळे काढायच्या आधी मी गॅस फास्ट केलेला आहे. आता हे मी काढून घेते. हे बघा, ज्योति जी आप गायब हो गए, कुछ बात ही नहीं कर रहे, बोलो कुछ। खाना हो गया क्या ज्योति जी? आणि कुणी बोलतच नाहीये, फक्त व्हिडिओ बघतायत. लाईक पण करा ना व्हिडिओना. 138 लोक आहेत. लाईक करा प्लीज. थोडं तेल घालायचं आहे. असे पावसाला तर मासे जरा कमीच भेटतात, त्याच्यामुळे सोडून घ्यायचं साईडनी. हाय, कसे आहात? आरती शिरोडकर, हॅलो. मंजेश, हाय. अजय काय, मंचश काय नाव आहे? मदीप. हाय हाय, कसे आहात सगळेजण? व्हिडिओ पाहतायत सगळेजण, लाईक करा जरा.
121 लोक आहेत. लाईक पण करा सगळ्यांनी. गॅस बारीकच ठेवला आहे. ह्याच्यावर हे मासे भाजून घ्यायचे. हे सोंदाळे मासे आहेत. हे पण खूप छान टेस्टी लागतात. आरती मॅन मगाशी मी मच्छीची कढी बनवली आमच्या मालवणी स्टाईलमध्ये. तुम्ही मग आता लेट आलात तर आता तुम्हाला मच्छी फ्राय करताना मी दाखवलेली आहे. मच्छी कढी पण तुम्हाला मी दाखवते. रंग एकदम सुंदर आलेला आहे. एक मिनिट. हे बघा मच्छी कढी मस्तपैकी अशी तयार आहे. आणि हा आहे चणक मासा. गोवामध्ये भेटला जातो हा मासा आणि खूप टेस्टी आहे आणि खूप महाग पण आहे. खूप महाग भेटतो हा मासा, म्हणजे खूप छान आहे मासा हा. त्याचबरोबर सोंदाळा आहे आणि बांगडेसुद्धा आहे. तर आता पावसामध्ये मासे जरा कमीच भेटतात, तर असे छोटे भेटले मला. याला बांगुर्ले बोलतात. तर मी हे छोटे पण जरा आता भाजणार आहे आणि हे सगळे आता अर्धे भाजून झाले. तर आरती मॅम काय प्रश्न असेल तर नक्की बोला. आता मी हे बघा परतून घेते एका बाजूने. बघा हे मासे सगळे फ्रेश असल्यामुळे ना जरा सुद्धा कुस्कर, आणि जर हे मासे शिळे असले ना बर्फातले तर हे मासे कुस्करतात परतताना. हे बघा गोव्याची आहे. नाही नाही, मी सावंतवाडीची. इथे गोव्याची आहे त्याच्यावर. आता काय आज आमच्याकडे सगळे पाहुणे आलेले आहेत, त्याच्यामुळे आज लेट जेवण झालेलं आहे. माझ्या नणंद वगैरे आले आहेत त्याच्यामुळे जरा लेट झाला जेवण. नाश्ता पण आम्ही लेटच केला, तर त्यालाच आम्ही लेट म्हणजे रात्री वगैरे मस्करी वगैरे करत बसलो, गप्पा गोष्टी त्याच्यामध्ये वेळ गेला. कधी 12-1 वाजला कळलं, जरा लेट जेवण झालं म्हणून नाश्ताही जरा लेट झाला आणि जेवणही लेट आहे. रोज रोज कुठे जेवण आम्ही लेट जेवते, कधीतरी होते आणि चालतं एक एका दिवशी लेट असलं तर.